जगभर कोरोनाचा फटका सर्वच क्षेत्रामध्ये बसत आहे. लॉकडाऊनच्या स्थितीत लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील कारला गावच्या द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना तब्बल 7 कोटी रुपयांचा निर्यात बंदीने फटका बसलाय. साहेब, आज आमचं सगळंच अर्थकारण बिघडलेलं आहे आणि सगळीकडे स्ट्राईक केल्यामुळं आज आमचं 20-20 टन एकरी माल असल्यामुळे आज हा माल आम्ही काय करावं हे आम्हाला काहीच समजत नाही. राज्य शासनाने तातडीने द्राक्षाची निर्यात बंदी हटवावी अशी मागणी होत आहे. निसर्गाशी झुंज देत देत सुरुवातीला सप्टेंबर पर्यंत पाऊस नव्हता, सप्टेंबर एंडिंगला बागा छाटायच्या किंवा मुडून तुडून टाकायचा असा प्रश्न होता. पण सप्टेंबर एंडिंगला पाऊस झाल्यामुळे बागा छाटल्या, निसर्गाचा प्रकोप झाला, त्याच्यामध्ये फवारण्या ही सगळ्या गोष्टी आम्ही अटेम्प्ट केल्या. त्याच्यानंतर फळं आलं, सगळं व्यवस्थित झालं. आता या वर्षी काय तर सुखाचे दिवस बघायला मिळतील, 4 पैसे येतील असं वाटायला लागलं. व्यापारी आले, धंदे झाले, लॅबला रिपोर्ट गेले, लॅबचे रिपोर्ट पण चांगले आले. आता हार्वेस्टिंग करायचे म्हणल्यानंतरच हा कोरोना व्हायरसचा धुमाकूळ झाला. गव्हर्नमेंटनं बंदी घातली, लॉकडाऊन केलं, आलेल्या गाड्या परत गेल्या. मग आता आम्ही करायचं काय? कारण आम्ही काम तर सगळं एक्सपोर्टसाठी करतो, लोकलसाठी तर बिलकुल करत नाही. लातूर जिल्ह्यातील किल्लारी परिसर निर्यातदार द्राक्ष उत्पादक म्हणून ओळखला जातो. पण सध्या जगभर कोरोनाच्या धास्तीनं सर्वत्र लॉकडाऊन असल्याने निर्यातदारांनी द्राक्षांच्या निर्यातीकडे पाठ फिरवली आहे. औसा तालुक्यातील कारला गावात 11 शेतकऱ्यांचं 35 एकर क्षेत्रात द्राक्ष उत्पादन घेतलं जात आहे. किमान 700 टन द्राक्ष आज तयार असून या द्राक्षाच्या निर्यातीसाठी आवश्यक तपासण्या झाल्या आहेत. पण वाहतूक व्यवस्था ठप्प झाल्याने निर्यातदार फिरकत नाहीत. यामुळे आधीच कर्जाच्या ओझ्याखाली असलेले द्राक्ष उत्पादक मेटाकुटीला आले आहेत. साहेब, माझं एक छोटं कुटुंब आहे, मला 3 एकर जमीन आहे, मला 3 मुलं आणि आम्ही 2 नवरा बघ असं 5 माणसाचं कुटुंब आहे. आणि दुकानच्या उधाऱ्या 10 लाख रुपये, माझ्या मुलीच्या लग्नाचं 15 लाख रुपये कर्ज आहे. असं मला 25 लाख रुपये माझ्या अंगावर कर्ज आहे. गेल्या वर्षी काही उत्पन्न निघालेलं नाही, यंदा करोनानं आमची सगळं कोलॅप्स केलं, एक्सपोर्ट बंद पडलं. आता आम्ही जगायचं कसं, जगायचं किंवा मरायचं हे आमच्यावर एक मोठा प्रश्न निर्माण झालाय. द्राक्षाला सध्या 90 ते 105 रुपये भाव असून या 11 द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना किमान 7 कोटी रुपयांच्या उत्पन्नाची अपेक्षा आहे. दुकानदारांची देणी कशी फेडायची, संसार कसा चालवावा हा प्रश्न आता यांच्या समोर आहे. राज्य शासनाने तातडीने द्राक्षासारखा नाशवंत मालाला निर्यातीसाठी आवश्यक सुविधा दिल्यास जगणं शक्य आहे, अन्यथा कर्जाने मरण अटळ आहे. आज सॅम्पल काढले, TU लॅब पुणे हैदराबाद सॅम्पलिंग ओके आले, रिपोर्ट आले, त्यांचा जे EU कन्फर्म झाला, रिपोर्ट आले, त्यांनी गाड्या पाठविल्या. त्याच दिवशी लॉकडाऊन झाला, गाड्या 2 दिवस वेट केले, परत त्यांनी बोलून घेतल्या की ट्रान्सपोर्टिंगचा अवघड प्रश्न मोठा आहे, जिल्हा बंदी केल्यामुळं आम्ही तुमच्या मालाची वाहतूक करू शकणार नाही, तुम्ही आम्हाला माल पाठवून द्या, आम्ही पॅकिंग करू म्हणतो. त्या पद्धतीने आम्ही कलेक्टरची परवानगी घेतली, त्यांनी नंतर ट्रान्सपोर्टिंगचा असा प्रश्न मांडला की कंटेनर सुटत नाहीत, तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. रिपोर्ट ओके आलेत, सॅम्पल ओके आहे, सगळं चांगलं आहे, ठरलेलं आहे, गाड्या येऊन परत गेल्यामुळं ह्या लॉकडाऊन पिरियडमुळं आमचं शेतकऱ्याचं एवढं नुकसान झालं की काही सांगायचं नाही, त्याच्यात आम्ही कल्पनाही करू शकत नाही आणि भांबवून गेल्यासारखं आमची परिस्थिती झाली असं. द्राक्षासारखा नाशवंत माल जास्त दिवस टिकून राहणे कठीण आहे, यामुळे अनेक द्राक्ष उत्पादक आज संकटात आहेत. राज्य शासनाने यावर पर्याय काढून निर्यातीला परवानगी दिल्यास नक्कीच द्राक्ष उत्पादक शेतकरी जगू शकेल. काय करायचं आम्हाला हे नाही, शासनानं आम्हाला काय ह्याच्यावर परिवहन व्यवस्था ह्याचे मालाचे ट्रॅव्हलिंग हे का करायचं आहे, नाहीतर आम्ही ह्याच्यात फार बर्बादच होऊन जात आहोत साहेब. एवढंच आम्हाला ह्याच्यातून बोलायचं आहे, आमचे खर्चे फारच मोठे झालेले आहेत आणि सध्या सगळंच कोरोनामुळं बंद झाल्यामुळं आम्ही काय करावं हा विवंचन येत आहो. न्यूज 15 मराठीसाठी रमेश लोंढे, औसा, लातूर.